हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी स्नॅक्स रेसिपीमध्ये घेऊन आलेली आहे चटपटीत आणि आंबट गोड चव देणारी अशी होममेड पाणीपुरी। तर फारच इंटरेस्टिंग रेसिपी आहे आणि सर्वांची फेवरेट देखील आहे। तर मस्त अशी चटपटीत आपण पाणीपुरी पाहणार आहोत। तर इथे मी गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे। मी पुऱ्या या रेडीमेडच आणलेल्या आहेत, तर त्या आता आपल्याला तळून घ्यायच्या आहेत। तर मीडियम गॅसवर मी ह्या सगळ्या पुऱ्या तळून घेत आहे। तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ज्योतिष क्रिएटिव्हिटी दरवेळी नवीन नवीन रेसिपीज घेऊन येत आहेत। माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। स्नॅक्स टाईममध्ये मुलेच काय मोठे देखील आवडीने खाणारे असा हा आजचा बेत आहे। तर पुऱ्या आपल्या छान अशा सगळ्या बाजूने छान फुललेल्या आहेत। तर आता या पुऱ्या मी काढून घेणार आहे आणि अशाच सगळ्या पुऱ्या आपल्याला जेवढ्या हव्यात तेवढ्या इथे मी तळून घेणार आहे। तर एक बॅच इथे माझी तळून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता सगळ्या बाजूने छान फुलून आलेल्या आहेत पुऱ्या। तर अशाच सगळ्या मी पुऱ्या इथे तळून घेणार आहे। मस्त गोल गुबगुबीत अशा पुऱ्या इथे आपल्या तळून झालेल्या आहेत। आता या आपण साईडला ठेवून देऊयात आणि पुऱ्यांमध्ये आपण स्टफिंग करणार आहोत। तर इथे मी बटाटे मॅश करून घेतलेले आहेत, ते देखील आता आपण साईडला ठेवून देऊया। आणि आपण आता ग्रीन चटणी करायची आहे। तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, मिरच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्यायच्या आणि जिरे घालून घेतलेले आहेत। आईस क्यूब घालून आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे। तर इथे मी फक्त कोथिंबीर वापरली, तुमच्याजवळ पुदिना असेल तर तो देखील घालून घेऊ शकता। तर आता याची पाणी घालून मी छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे। तर आता आपण ही एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे। तर इथे मी अर्धा लिंबू पिळून घेतला आहे आणि छान मिक्स करून घेतलं आहे। आता ही चटणी देखील साईडला ठेवून द्यायची आणि आपण जो बटाटा मॅश केलेला होता त्यामध्ये इथे मी बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, धने पावडर, तिखट, चाट मसाला, यामध्ये मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता, गरम मसाला घालून घेतला, भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली आणि आपण जी ग्रीन चटणी केली होती त्यातली थोडी चटणी यामध्ये घालून घ्यायची आणि छान सगळं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे। तर हे छान स्टफिंग देखील आपलं तयार झालेलं आहे। तर आता आपण पाणीपुरीसाठी पाणी करणार आहोत। तर इथे मी साधारण 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण जी चटणी केली होती ती घालून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ, चाट मसाला आणि आईस क्यूब घालून घेतलेला आहे। इथे मसाले देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घेऊ शकता। आता यामध्ये खारी बुंदी घालून घ्यायची आहे आणि भरपूर अशी इथे कोथिंबीर मी घालून घेतलेली आहे। तर मी हे तिखट पाणी केलेलं आहे आणि गोड पाणी काही मी वेगळं करणार नाही आहे। तर यामध्येच मी चिंच आणि गुळाचं पाणी देखील ॲड करणार आहे। तर गाळणीने छान गाळून घेणार आहे आणि हे एकत्रच आपल्याला करून घ्यायचं आहे। आंबट गोड तिखट असं हे पाणी तयार होणार आहे। तर मस्त आपलं इथे पाणीपुरीचं पाणी देखील तयार झालेलं आहे। मस्त इथे आपला पाणीपुरीचा इथे बेत तयार झालेला आहे, सोबत पुऱ्या, तिखट आंबट गोड असं पाणी आणि स्टफिंग। तर आता हे मी सर्व करून घेते। तर आजची रेसिपी तुम्हाला झटपट होणारी पाणीपुरी चाट कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा छान छान रेसिपीसाठी ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत राहा। भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा। ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत रहा। बाय।